नेहमीचंच तेच चिकन खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल तर या चवीचं चिकन तुम्ही नक्की पहा, कारण याची चव अप्रतिम लागते। तर विशेष म्हणजे यामध्ये अजिबात वाटण करायची गरज नाही। खूप झटपट आणि सोपी रेसिपी आहे, मिक्सरची गरज वाटत नाही आहे आणि फक्त एका स्टेपमध्ये झटपट ही आपली रेसिपी तयार होते। भातासोबत म्हणा किंवा चपातीसोबत, गरमागरम भाकरीसोबत कसंही हे तुम्ही चिकन खाऊ शकता, अप्रतिमच लागतं आणि नक्की ट्राय करा। पण रेसिपी सुरू करण्याआधी जर स्वातीज किचन मराठीला सबस्क्राइब केलं नसेल तर सबस्क्राइब करा आणि घंटीचं बटन जरूर प्रेस करा। तर इथे आपण 1 किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे। आता आपण त्याला मॅरिनेशन करायचं आहे। त्यासाठी हा मोठा चमचा आहे, त्या चमच्याने मी 3 चमचे दही याला लावून घेणार आहे। दही नसेल तर तुम्ही टोमॅटो सुद्धा 2 टोमॅटो वापरू शकता याला। आता जास्त हळद वापरायची आपल्याला, तर 1.5 चमचा साधारण मी ते हळद टाकलेली आहे। या दोनच गोष्टी लावून आपण याला मॅरिनेट करायचं आहे। तर कमीत कमी आपल्याला इथे 20 मिनिट मॅरिनेट करायचं आहे आणि जास्तीत जास्त 2-4 तास सुद्धा फ्रीजमध्ये तुम्ही मॅरिनेशनसाठी ठेवू शकता। तर याला झाकून ठेवूया। आता 1 किलो चिकन असेल तर आपल्याला 1 किलोच कांदे घ्यायचे आहेत। कांदे आपल्याला अशा पद्धतीने पातळ उभे कापून घ्यायचे आहेत। 5 ते 6 हिरव्या मिरच्या उभ्या कापून घ्यायच्या आहेत। आता आपण खडे गरम मसाले वापरणार आहोत। त्यामध्ये 5 ते 6 लवंग घेतलेले आहेत, 3 वेलची त्याचं साल आपण तोडून घेतलंय, 1 मसाला वेलची आणि जावित्री घेतलेली आहे साधारण पाव आणि शाही जिरे अर्धा टीस्पून आणि आपण इथे दालचिनी वापरणार आहोत 1 ते 1.5 इंच। आता हे चिकन आपण कुकरमध्ये करणार आहोत, प्रेशर कुकरमध्ये। तर कांदा परतण्यासाठी आपण यामध्ये तूप वापरतोय, तुपाने खूप छान चव येते याला। तर साधारण 2 ते 3 चमचे मी इथे तूप टाकलेलं आहे। तूप चांगलं कडकडीत गरम झालं की यामध्ये खडे गरम मसाले टाकायचे, त्यामुळे मसाल्यांचा जो सुगंध आहे तो छान तुपामध्ये उतरतो। तर साधारण 15 सेकंद आपण यामध्ये परतून घ्यायचे हे मसाले छान। या मसाल्यांचा छान सुगंध आला की आपण यामध्ये मिरच्या टाकायच्या आहेत। सर्वात आधी मिरच्या टाकल्या की मिरच्यांचा स्वाद सुद्धा उतरतो यामध्ये आणि लगेच आपण यामध्ये कांदे टाकून घेणार आहोत। कांदा आपला भरपूर प्रमाणात असल्यामुळे मोठ्या आचेवरती आपण ही प्रोसेस करायची आहे कांदा भाजण्याची, कारण कांदा भाजण्यासाठी थोडासा जास्त वेळ लागतो या प्रोसेसमध्ये आणि अगदी तांबूस रंग येईपर्यंत कांदा भाजायचा आहे। तर इथे तुपाचं प्रमाण कमी होतं, त्यामुळे 2 ते 3 चमचे मी यामध्ये तेल सुद्धा वापरलेलं आहे। कांदे पटकन भाजण्यासाठी इथे अर्धा ते पाऊण चमचा मीठ सुद्धा टाकायचं, त्याने काय होतं कांदा खूप पटकन परतला जातो। आता हे मोठ्या आचेवरती आपल्याला हे चांगले कांदे परतून घ्यायचे आहेत व्यवस्थित। तर साधारण 7 ते 8 मिनिट मला कांदे परतण्यासाठी वेळ गेला। 7-8 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता अगदी छान तांबूस झालाय कांदा। आता यामध्ये आपण 2 मोठे चमचे आलं आणि लसणाची पेस्ट टाकलेली आहे। आलं लसूण पेस्ट यामध्ये थोडीशी जास्त लागते, तुम्ही रेडीमेड ही पेस्ट वापरू शकता किंवा खलबत्त्यामध्ये ठेचू शकता किंवा मिक्सरवरती सुद्धा पेस्ट बनवू शकता। आलं लसूण पेस्टचा कच्चापणा जाण्यापर्यंत आपल्याला हे चांगलं परतून घ्यायचं आहे। आता साधारण 1 ते 1.5 मिनिट झालेला आहे परतून, त्यामध्ये आता आपण चिकन टाकायचं आहे। तर इथे आपण फक्त कांदा परततानाच आपण इथे मीठ वापरलेलं आहे, मॅरिनेशनला मीठ नाही वापरलेलं, तर त्या अंदाजे आपल्याला पुढे मीठ वापरायचं आहे। तर 2 मिनिट चांगलं हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे। आता इथे आपण आवडीप्रमाणे तिखट वापरायचे, तर इथे लाल मिरची पावडर मी साधारण 1.5 चमचा वापरते, 2 चमचे धनेपूड आणि इथे मिठाचा वापर करताना आपण आधी टाकलेला आहे कांदा परतताना, त्या अंदाजेच आपल्याला इथे मिठाचा वापर करायचा आहे। तर मी इथे चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि तिखटाचं म्हणाल तर तुम्ही मिरची पावडर टाकताना हा विचार करूनच टाकावं की यामध्ये आपण मिरच्या वापरलेल्या आहेत 5 ते 6 आणि गरम मसाल्यांचा सुद्धा थोडासा तिखटपणा यामध्ये असतो, त्या अंदाजे मिरची पावडर कमी जास्त करू शकता तुम्ही। तर हे सर्व मिक्स करून याला आपण छान वाफ काढायची आहे, पाणी न टाकता। तर वाफ काढण्याची जी प्रोसेस आहे ती खूप महत्त्वाची आहे, त्याने खूप छान चव येते। तर याला आता झाकण टाकायचं आहे आपण, शिट्टी काढण्यासाठी नाही, नॉर्मल झाकून आपण 5 ते 6 मिनिट मंद आचेवरती वाफ काढून घेतलेली आहे। तर तुम्ही पाहू शकता चिकनला छान पाणी सुटलेलं आहे आणि छान तेल देखील मसाल्यामधून सेपरेट झालेलं आहे। तर मस्त इथे सुगंध येतोय आणि चिकन शिजण्यासाठी इथे सुरुवात झालेली आहे।
तर आता आपल्याला काय करायचं, यामध्ये छान कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. भरपूर कोथिंबीर वापरू शकता इथे तुम्ही. मी साधारण अर्धा कप कोथिंबीर टाकलेली आहे. आता आपल्याला ग्रेव्हीसाठी साधारण 1 ते 1.5 कप गरम करून घेतलेलं पाणी वापरायचं आहे. मी आधीच गरम करायला ठेवलं होतं. तर साधारण 1.5 कप पाणी वापरलेलं आहे, कारण या रेसिपीसाठी जास्त पाणी नाही वापरायचं. असंच जर तुम्ही म्हणाल तर छान चव येते. आता इथे अर्धा चमचा गरम मसाला पावडर टाकलेली आहे. तुम्ही इथे त्याऐवजी चिकन मसाला किंवा मटन मसालासुद्धा यामध्ये वापरू शकता. तर आता ही प्रोसेस झालेली आहे. झाकण आपण लावून घेणार आहोत आणि साधारण 2 ते 3 शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत. तर इथे मी 2 शिट्ट्या करून थंड होऊ दिलेलं आहे. कुकरचं प्रेशर पूर्णपणे जाऊन द्यायचं आणि त्यानंतर आपण कुकर उघडून पाहायचं आहे. तर मस्त घमघमाट येत आहे चिकनचा आणि त्यातल्या मसाल्यांचा मस्त. तर छान शिजलेल्या देखील आहेत, तर्री छान आलेली आहे. 1-2 गोष्टी जरूर लक्षात ठेवा. यामध्ये पाण्याचा वापर खूप कमीत कमी करायचा आहे आणि जर वापरलं तर गरम पाणी करूनच आपण टाकायचं आहे. त्याआधी चिकनला झाकण ठेवून मसाल्यांमध्ये छान वाफ काढून घ्यायची आहे 5 ते 7 मिनिट मंद आचेवरती आणि नंतरच कुकरचं झाकण आपल्याला बंद करायचं आहे. तर हे मस्त तुम्ही पाहू शकता चिकन भुना मसाला अतिशय अप्रतिम लागतं. तर हे तुम्ही कशाही सोबत एन्जॉय करू शकता. रेसिपी एकदा तरी नक्कीच ट्राय करा आणि आवडलं तर कमेंट करून जरूर कळवा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.